सोलापूर सांगली येथील पूरग्रस्तांना मदत म्हणून सोलापूर महानगरपालिकातर्फे 100 सफाई कर्मचारी व अनेक इंजिनियर पाठवण्यात आले आहे अशी माहिती सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त दीपक तावरे व सोलापूर महानगरपालिकाचे महापौर श्रीमती शोभाताई बनशेट्टी यांनी आज माध्यमाशी बोलताना दिली. कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये सोलापूर मोठ्या प्रमाणावर पूर आल्याने तिथल्या नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यांना मदत म्हणून सोलापूर महानगरपालिकेने जेवढी मदत करायची त्या करता तयारी दाखवलेली आहे. सांगली महानगरपालिकेतून जशी जशी मागणी येते तसं आम्ही त्यांना मदत करत आहे. आपण ह्यापूर्वीच ओपन टॉयलेटचे ब्लॉक, दोन पाण्याचे टँकर, जेटिंग मशीन्स, इंजिनियर्स वगैरे दिलेले आहेत तिथल्या पडझडीचं काम किंवा इतर कामासाठी. काल त्यांनी आपल्याला 100 सफाई कामगारांची मागणी केली, त्याकरता आज आपली त्या सफाईची जी टीम आहे ती आपण आता आपल्या ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनच्या बसमधून तिथं 3 दिवसाकरता रवाना करत आहोत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने जे पूरग्रस्त भाग आहे, कोल्हापूर, सांगली, मिरज, अनेक खेडेगाव आहेत, त्या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने जे काही आपल्याला सहकार्य करता येतील करायचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्याच्या अगोदर पण पाण्याचे टँकर, जेटिंग मशीन, बरेचसे इंजिनियर वगैरे त्या भागात आपण पाठवलेले आहेत. आज आपण 100 कर्मचारी त्या ठिकाणी, सफाई कर्मचारी जे आहेत त्या आज आपण रवाना करतो. 3 दिवसासाठी ह्या सर्व कर्मचारी तिथं स्थायिक राहतील आणि चांगल्या पद्धतीने पूरग्रस्तांसाठी काम करून परत या ठिकाणी येतील. आणि अजून काही आपल्याला पूरग्रस्तांसाठी काय निधी लागणार असेल तर नक्कीच आपण काही संसार उपयोगी भांडे वगैरे लागणार आहे त्या पद्धतीने कामसुद्धा आमचं सुरू आहे. आणि येत्या काळात जे काही संकट त्यांच्यावर ओढलेलं आहे ते सावरण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आई रे मी